जन्म देणारी आई आपली आपणाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते। जन्म देणारी आई आपली आपणाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते। साधी ठेच जरी लागली तरी धावत येऊन बाळ खूप लागलं का विचारते। ठेच लागलेली असते आपणाला, रक्त आपले वाहत असते। ठेच लागलेली असते आपणाला, रक्त आपले वाहत असते। दुःख होतं आईला, तिच्या अश्रूतून ते दिसत असते। हे सगळं वडिलांना माहीत असतं। आईपेक्षा जास्त दुःख वडिलांना होतं, पण वडील अश्रूतून दुःख दाखवू शकत नाहीत, हृदयात आपल्या दाबून ठेवतात। हे सगळं वडिलांना माहीत असतं। आईपेक्षा जास्त दुःख वडिलांना होतं, पण वडील अश्रूतून दुःख दाखवू शकत नाही, हृदयात आपल्या दाबून ठेवतात। रात्री सगळे झोपल्यावर पूर्ण रात्र दुःखामध्ये जागून काढतात। ठेच लागलेली जखम आपली काही दिवसांनी भरून येते। ठेच लागलेली जखम आपली काही दिवसांनी भरून येते। मोठी मोठी संकट वडील पेलतात, छोट्या छोट्या संकटाला आईच असते। लहानपणी आपणाला आई घास भरवते। लहानपणी आपणाला आई घास भरवते। वडील हाताला धरून चालाय शिकवतात, पण शाळेत पाठवणारी आईच असते। घरातून आपण न सांगता कुठे गेलो की इकडे तिकडे शोधत आई फिरते। घरातून आपण न सांगता कुठे गेलो की इकडे तिकडे शोधत आई फिरते। वडील फोनवरूनच विचारतात, पण घरी येईपर्यंत वाट पाहणारी आईच असते। वडील बाहेरगावी कामाला असतात, आई पूर्ण घर सांभाळते। वडील बाहेरगावी कामाला असतात, आई पूर्ण घर सांभाळते। चुलीवरच्या तव्याचे हाताला चटके सहन करून भाकरी देणारी फक्त आईच असते, फक्त आईच असते।